Hello everyone. Here is a first lecture of wave optics and I am Swati Mahadi presenting this lecture. In this lecture, we are going to study nature of light, light as a wave, Huygens theory and Huygens principle. Then in earlier standards, we have learned that light travels in a straight line while traveling through a uniform and homogeneous medium. The ray or the path of light is called ray of light व रे ऑफ लाईट. म्हणजे आतापर्यंतच्या स्टँडर्डमध्ये आपण शिकलो आहोत की लाईट ट्रॅव्हल्स इन अ स्ट्रेट लाईन. लाईट हे एका सरळ रेषेमध्ये ट्रॅव्हल करते अँड दिस पाथ ऑफ लाईट कॉल्ड रे ऑफ लाईट. we were familiar with many properties like refraction, reflection, dispersion, deviation, etc. Reflection. What is mean by reflection? Reflection means लाईटचं जे काय परावर्तन होतं त्याला तुम्ही काय म्हणता? रिफ्लेक्शन असं म्हणता. म्हणजे रिफ्लेक्शन हॅपन्स इन अ सेम मीडिया. हिअर वी आर गोइंग टू सी incident ray, normal and reflected ray, angle of incidence and angle of reflection are all these things are lie in a same plane. Angle of incidence is equal to angle of reflection. These are laws of reflection. Here we are म्हणजे इथं आपल्याला दिसतंय की glancing angle which is denoted by theta g, phi g. Then what is the glancing angle? Glancing means सरफेसने इन्सिडंट रेने किंवा रिफ्लेक्टेड रेने मिररच्या सरफेसशी केलेला जो अँगल असतो त्याला म्हणतात अँगल ऑफ ग्लान्सिंग किंवा ग्लान्सिंग अँगल. देन डेव्हिएशन फॉर रिफ्लेक्शन, इथं फॉर्म्युला दिलेला आहे 180 - 2i. दॅट मीन्स इन्सिडंट रे पुढं वाढवल्यानंतर जो अँगल रिफ्लेक्टेड रे आणि इन्सिडंट रेमध्ये जो काही अँगल येईल त्याला म्हणतात अँगल ऑफ डेव्हिएशन. आणि त्याचा फॉर्म्युला घ्यायला गेलो तर तो फॉर्म्युला आहे 180 - 2i. का तर इन्सिडंट अँगल आणि रिफ्लेक्टेड अँगल हे काय असतात? हे सेम असतात. देन लॉ रिफ्रॅक्शन. रिफ्रॅक्शन म्हणजे काय की इट इज अ बेंडिंग ऑफ लाईट फ्रॉम व्हेन लाईट ट्रॅव्हल्स फ्रॉम वन मीडिया टू अनदर मीडिया. म्हणजे एका मीडियममधून लाईट दुसऱ्या मीडियममध्ये ज्यावेळेला ट्रॅव्हल होते त्यावेळेला लाईटचं बेंडिंग होतं आणि त्याला काय म्हणतात? रिफ्रॅक्शन असं म्हणतात. मग अँगल रिफ्रॅक्शनचे लॉज काय आहेत? तर अँगल ऑफ इन्सिडन्स, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, इन्सिडंट रे, रिफ्रॅक्टेड रे अँड नॉर्मल, ऑल दिस थिंग्स आर लाई इन अ सेम प्लेन. नंतर अँगल ऑफ डेव्हिएशन फॉर रिफ्रॅक्शन, त्याचा फॉर्म्युला आहे काय आहे? मेथड सेम. इन्सिडंट रे पुढं वाढवल्यानंतर रिफ्रॅक्टेड रेने इन्सिडंट रेशी जो केलेला अँगल आहे त्याला म्हणतात अँगल ऑफ डेव्हिएशन फॉर रिफ्रॅक्शन. बाय फॉर्म्युला हा आपण कसं दाखवू शकतो? तर अँगल ऑफ इन्सिडन्स मायनस अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज इक्वल टू अँगल ऑफ डेव्हिएशन. मग या सगळ्या कन्सेप्टमध्ये आपण स्नेल्स लॉ शिकलेलो आहोत. काय आहे स्नेल्स लॉ? n means refractive index of second medium with respect to first medium is equal to sin I by sin r. हाच फॉर्म्युला पुढे आपण वापरू शकतो. velocity of light in first medium to the velocity of light in the second medium. त्याचा दुसरा पुढे जाऊन फॉर्म्युला होतो wavelength of light in a first medium to the wavelength of light in a second medium. ह्याचंच रिअल डेप्थ आणि ॲपरंट डेप्थ आपण जे बघितलं त्याच्यामध्ये रिअल डेप्थ डिवायडेड बाय ॲपरंट डेप्थ इज इक्वल टू रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. हाच फॉर्म्युला आपल्याला मिळतो. जर आपण जर फॉर्म्युला आपण पुढे डेव्हलप करत गेलो तर हे एवढे मोठे फॉर्म्युले आपल्याला मिळतात. त्याआधी नंतर आपण शिकलो होतो की प्रिझम फॉर्म्युला. काय आहे प्रिझम फॉर्म्युला? तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम इज इक्वल टू साइन I plus delta m divided by 2 divided by sin a by 2, where delta m is angle of minimum deviation and a is sin a by 2 मधला जो a आहे a is a refracting angle of a prism. त्यानंतर आपण शिकलो होतो मिरर इक्वेशन. मिरर इक्वेशन इज 1/f is equal to 1/v plus 1/u. then लेन्स फॉर्म्युला. लेन्स फॉर्म्युला काय आहे? 1/f is equal to 1/v minus 1/u. then refraction at a single spherical surface
काय आहे फॉर्म्युला, n2 मायनस n1 अपॉन r इज इक्वल टू n2 मायनस v मायनस n1 अपॉन u. हे सगळे कशाचे आहेत, अँगल रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शनचा जो पूर्ण फेनॉमेना आहे हा आपण आता काय केलेला आहे, रिवाइज केलेला आहे. देन नेचर ऑफ लाईट. लाईट ज्यावेळेला लाईटचा शोध लागत होता त्यावेळेला न्यूटनने डिराईव्ह केले होते की लाईट कार्प्युस्क्युलर नेचर ऑफ लाईट. मग व्हॉट इज मीन बाय कार्प्युस्कल्स, तर अकॉर्डिंग टू न्यूटन कार्प्युस्कल्स मीन्स टायनी पार्टिकल्स विच आर हार्ड, इलास्टिक, rigid, massless, have different shape and sizes. A source of light, when a source of light emits these corpuscles which travel along straight lines in the absence of external force. कोणताही external force शिवाय light काय होते, emit होते. These corpuscles follows the laws of reflection. According to Newton, velocity of light in a denser medium is greater than velocity of light in a rarer medium. पण आपल्याला माहित आहे की का आता जे काय नवीन आपल्याला माहितीनुसार velocity of light in a rarer medium is maximum than velocity of light in a denser medium. According to Newton, different colors of light are because different sizes of corpuscles. Newton explains laws of reflection, refraction and the formation of images. ही काय होती की न्यूटन्सने सांगितलेली कार्प्युस्क्युलर थेरी होती आणि या ज्या थेरीतले जे काही ड्रॉबॅक आहेत ते पुन्हा कोणी या थेरीतले ड्रॉबॅक आहेत ते हायजीननी करेक्ट केले आणि एक न्यू वेव्ह थेरी किंवा वेव्ह नेचर सांगितलं गेलं. मग ह्याच्यामध्ये काय सांगितलं, लाईट इज इन द फॉर्म ऑफ अ वेव्ह caused by vibrations of the particles of the medium. Huygens assumed that hypothetical medium, it means ether, present everywhere including in vacuum. म्हणजे व्हॅक्यूम सुद्धा एक हायपोथेटिकल मीडियम म्हणजे त्याला इथर म्हटलं जातं किंवा ल्युमिनिफेरस इथर म्हटलं जातं, हे तिथं व्हॅक्यूममध्ये सुद्धा प्रेझेंट आहे. हायजिन्स थेअरीनी एक न्यू फेनॉमेना एक्सप्लेन केला, कोणता तर इंटरफेरन्स. हायजिन्स एक्सप्लेन इंटरफेरन्स, डिफ्रॅक्शन, reflection and refraction, etc. Velocity of light in a denser medium is less than velocity of light in a rarer medium. हा न्यूटन्सच्या थेरीमधला जो काही ड्रॉबॅक होता तो हायजेननी काय केला, ओव्हरकम केला आणि इथं आपल्याला ते करेक्शन मिळालं. हायजिन्स थेरी कुड नॉट एक्सप्लेन, म्हणजे हायजीन थेरी काय काय एक्सप्लेन करू शकली नाही तर रेक्टिन्युलर प्रोपॅगेशन ऑफ लाईट, इट कुड नॉट एक्सप्लेन पोलरायझेशन ऑफ लाईट, it could not explain Compton effect, and it could not explain photoelectric effect of light. Experimentally cannot prove existence of ether, means vacuum मध्ये काहीही प्रेझेंट नाहीये. vacuum means void of matter आणि vacuum मध्ये काहीही प्रेझेंट नाहीये आणि हे नंतर एक्सपेरिमेंटली प्रूव्ह झालेलं आहे. बिकॉज लाईट ट्रॅव्हल व्हायला कोणत्याही मटेरियल मीडियमची गरज नसते. देन ड्युअल नेचर ऑफ लाईट. लाईट हॅव अ ड्युअल नेचर. कोणते कोणते ड्युअल नेचर आहेत तर पार्टिकल नेचर विच त्याला आपण फोटॉन्स म्हणतो. लाईट पार्टिकलला काय म्हटलं जातं, फोटॉन म्हटलं जातं. अँड देन वेव्ह नेचर ऑफ लाईट. लाईटला पार्टिकल आणि वेव्ह असे दोन नेचर आहेत. मग लाईट ॲज अ वेव्ह आपण कन्सिडर करूयात. लाईट ॲज अ वेव्ह. लाईट वेव्स आर सिमिलर टू इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. It travels with the speed of electromagnetic waves also. Light waveचा नेचर काय आहे तर लाईट वेव्स आर ट्रान्सवर्स इन नेचर. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स कन्सिस्ट ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स विच आर परपेंडिक्युलर टू इच अदर. आता समोर जी डायग्राम तुम्हाला स्लाईडमध्ये दिसते तर ब्लू कलरचा एक प्लेन आपल्याला दिसतोय आणि रेड कलरचा एक प्लेन दिसतोय. तर ह्याच्यामध्ये काय आहे की इलेक्ट्रिक फील्डला मॅग्नेटिक फील्ड ही परपेंडिक्युलर असते आणि ती फील्ड परपेंडिक्युलर असल्यामुळे हे दोन प्रकारचे प्लेन आपण इथं चेक केलेले आहेत. आणि प्रोपॅगेशन ऑफ डिरेक्शन. ऑप्टिकल फेनॉमेना एक्सप्लेन्ड
बाय डिफरंट थेरीज ऑफ लाईट. मग आता लाईटचा ऑप्टिकल फेनॉमेना काय आहे, तर फेनॉमेना कोणते आहे, रेक्टिलिनियर प्रोपॅगेशन. रेक्टिलिनियर प्रोपॅगेशन मीन्स लाईट एकाच सरळ रेषेमध्ये कशी ट्रॅव्हल होते, तर हे कार्पुस्क्युलर थेरीमध्ये सुद्धा सांगितलेलं गेलं आहे, वेव्ह थेरीमध्ये सांगितलेलं गेलं आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्समध्ये सांगितलेलं गेलं आहे, क्वांटम थेरीमध्ये आणि ड्युअल नेचर ऑफ लाईटमध्ये. मग त्याच्यामध्ये कोणते कोणते फेनॉमेना एक्सप्लेन केलेले आहेत, रेक्टिलिनियर प्रोपॅगेशन, रिफ्लेक्शन आणि रिफ्रॅक्शन हे सगळ्याच थेरीमध्ये एक्सप्लेन केले गेलेले आहेत. त्यानंतर डिस्पर्जन, इंटरफरन्स, डिफ्रॅक्शन, पोलरायझेशन, डबल रिफ्रॅक्शन and then Doppler effect are explained by wave theory, electromagnetic waves and dual nature of light. It cannot explain in corpuscular theory and quantum theory. Photoelectric effect of light explained in quantum theory and dual nature of light. Compton effect of light is explained in also quantum theory and dual nature of light, and Raman effect is also in quantum theory. Then what is a wavefront? Wavefront, a locus of all the points of the medium to which waves reach simultaneously so that all the points are in a same phase, called wavefront. म्हणजे एक पॉइंट सोर्स असेल, पॉइंट सोर्स काय करतो की एक स्पेरिकल वेवफ्रंट्स सोडतो. मग त्या स्पेरिकल वेवफ्रंट ज्या तयार होतात, त्या स्पेरिकल वेवफ्रंटपासून एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत वेवफ्रंट काय होतात, पुढे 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 ट्रॅव्हल होत जातात. मग ह्या वेवफ्रंट कशा ट्रॅव्हल होतात, तर ते आपण पुढे बघायचंच आहे. मग त्याला काय म्हणतात, वेवफ्रंट अशा म्हणतात. मग स्पेरिकल वेवफ्रंट्स करस्पॉन्डिंग टू डायव्हर्जिंग ऑफ बीम, दीज आर स्पेरिकल वेव्स and source is at O. Then see next diagram, plane wavefront corresponding to parallel beam of light, these are plane waves. Then wave normal, ray of light, a perpendicular drawn to the surface of a wavefront at any point of a wavefront in the direction of propagation of light is called wave normal. Types of wavefront. Then types of wavefront मध्ये काय येणार की rays are perpendicular to wavefronts and then time taken by light to travel with one wavefront to another is along the any line. मग इथं दिलेले आहेत काही सोर्सेस. स्पेरिकल वेवफ्रंट पॉइंट सोर्स पासून स्पेरिकल वेवफ्रंट इमिट होतात, लाईन सोर्स पासून सिलेंड्रिकल वेवफ्रंट इमिट होतात, अँड सोर्स ॲट इन्फिनिटी म्हणजे सोर्स जर आपल्यापासून खूप लांब असेल तर प्लेन वेवफ्रंट तयार होतात. याचं हे बेस्ट एक्झाम्पल आहे की सन एक सर्क्युलर हे आहे, सोर्स आहे. मग सर्क्युलर सोर्स आहे म्हणजेच तो जर आपण पॉइंट सोर्स कन्सिडर केला तर त्याच्यापासून निघणारे वेवफ्रंट काय असतात, प्लेन वेवफ्रंट असतात. पण त्या ज्या वेळेला अर्थपर्यंत येतात त्यावेळेला त्याचं आणि आपलं डिस्टन्स जर आपण इन्फिनिटी कन्सिडर केलं तर आपल्यापर्यंत येणाऱ्या सनच्या वेवफ्रंट काय आहेत, प्लेन वेवफ्रंट्स आहेत. देन हायजीन्स प्रिन्सिपल. मग हायजीन जो काही प्रिन्सिपल सांगितला त्यामध्ये काय काय सांगितलं, ईच प्रोपॅगेशन ऑफ लाईटसाठी त्यांनी हा प्रिन्सिपल सांगितला होता. तर काय आहेत 3 प्रिन्सिपल त्याचे बघूयात. ईच पॉइंट ऑन अ वेवफ्रंट ॲक्ट ॲज अ सेकंडरी सोर्स ऑफ लाईट इमिटिंग सेकंडरी लाईट वॉज कॉल्ड वेवलेट्स इन ऑल डिरेक्शन्स विच ट्रॅव्हल विथ स्पीड ऑफ लाईट इन द मीडियम. The new waveform can be obtained by taking the envelope of these secondary wavelets traveling in the forward direction, thus the envelope of secondary wavelets in forward direction. Then the wavelets traveling in the backward direction are ineffective. म्हणजे कोणतीही वेव काय आहे तर ती फॉरवर्ड डिरेक्शनमध्येच ट्रॅव्हल होते, ती बॅकवर्ड डिरेक्शनमध्ये ट्रॅव्हल होत नाही. मग आता इथे आपल्याला दिलेलं आहे की प्रोग्रेसिव्ह ऑफ प्लेन वेवफ्रंट अँड प्रोग्रेसिव्ह ऑफ स्फेरिकल वेवफ्रंट. ही जी पहिली आहे बी असेल किंवा ए असेल, ह्या आधीच्या वेवफ्रंट्स आहेत. नंतर त्याच्यावरचं बरेचसे पॉईंट आपण जर पॉईंट सोर्स म्हणून ॲक्ट होतात आणि मग पॉईंट सोर्स काय करतो, सेकंडरी वेवलेट्स इमिट करतो आणि सेकंडरी वेवलेट्सला जर आपण कॉमन एनव्हलप ट्राय केलं किंवा एक कॉमन टँजंट ड्रॉ केली तर आपल्याला काय मिळते, एक सेकंडरी वेवफ्रंट किंवा प्रोग्रेस ऑफ स्पेरिकल वेवफ्रंट किंवा प्लेन वेवफ्रंट मिळते. थँक्यू.